गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. दशावतार क्षेत्रात अष्टपैलू कलाकार म्हणून ओळख असलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील पेंडूर दुकानवाडी येथील राजन गावडे यांचं राहत्या घरी 20 जुलैला अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दशावतार क्षेत्रात अष्टपैलू कलाकार म्हणून ओळख असलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील पेंडूर दुकानवाडी येथील राजन गावडे यांचं राहत्या घरी 20 जुलै रोजी अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. राजन गावडे यांनी परिपूर्ण अष्टपैलू कलाकार म्हणून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली होती. तुका काय वाटला बाबलीच्या शाळेतले हरताळ का ते उचलून हरताल? अरे माझ्या पोरावर वाकडं नसल्याचं पक्षी राजन गावडे यांनी दशावतारात साकारलेल्या भीम, दुर्योधन, यमधर्म, दुशासन, शनिदेव, त्याचप्रमाणे नारद, कुंभार, डोंबारी, गुराखी, कोळी, तसेच राजाच्या भूमिका, स्त्री भूमिका, भूतपिशाच्याच्या भूमिका, ब्रह्मराक्षस अशा विविधांगी भूमिका अजरामर करून ठेवल्या. ते एक प्रसिद्ध भजनी बुवाही होते. दशावतारातील त्यांच्या संकासुर व भज्जी या भूमिका रसिकांच्या विशेष पसंतीस उतरायच्या. गावडे हे आपल्या अष्टपैलू कलेमुळे दशावतारी क्षेत्रात लोकप्रिय ठरले होते. एक प्रामाणिक माणूस आणि कलेवर नितांत प्रेम करणारा सच्चा कलाकार म्हणून त्यांची दशावतारी क्षेत्रात ख्याती होती. त्यांच्या या जाण्याने दशावतारी क्षेत्रावर शोककळा पसरली आहे.